आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती फराळ विशेषमध्ये चंपाकली। त्यासाठी 1 वाटी मैदा घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये पोहे खायचे 2 चमचे कडकडीत मोयन घालून घेऊया। पाव चमचा इलायची पावडर, 1 चमचा पिठी साखर, एवढा कलर पाण्यामध्ये विरघळून घेऊया। हे बघा अशा प्रकारे गोळा व्हायला पाहिजे। हे जी कलर आपण मिक्स करून घेतला याच्यामध्ये टाकून आता आपण पीठ मळून घेऊया। पूर्ण पीठ एकजीव होईपर्यंत अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे। हे बघा आता आपण हे 5 मिनिट डो असं झाकून ठेवूया। आता आपण असं थोडंसं लांबट करून हे लाटून घेऊया। तर ह्या कडेपर्यंत जाऊ द्यायचं नाही, असे मध्ये मध्येच ह्याला कट लावून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे ठेवायचं आहे। परत हिकडच्या बाजूवर हे अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे। आता आपण इथून बरोबर निम्मे साइज हे करायचे आहे। अशा प्रकारे करून घ्यायचं। आता आपण ही याच्यामध्ये टाकून घेऊयात। तर आपली चंपाकली तळून झाली। अशा प्रकारे मस्त अशी आपली चंपाकली तयार झालेली। तर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते।